आणि हमने आम्ही शोधता आहो सगळीकडे. तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदिराकर आमचं ऊन यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो मी आता इले असे कणकवली, कारण का जाऊचं असं मित्रांनो मुंबईत. तर काल इलं आहे संध्याकाळी आणि आता दिवा गाडीन चाललं आहे. आणि मुंबईत जाऊचं कारण असा की मित्रांनो आमच्या हिंजळा गावातलं म्हणजे वाडीतलंच पोरगो असा, तो येऊचो असं मुंबईत ना. तर त्याची 4 व्हीलर असा आणि माझा भाऊ सुमित जो तुम्ही ते का बघितला होतास त्या दिवशी व्हिडिओमध्ये. तर मग तो असा ड्रायव्हर बदली वगैरे मारतात. तर त्याची 4 व्हीलर आणण्यासाठी मुंबईत जाऊचं असं. तर तो भाऊ माझा जाताना एकटो जाता. तर तो माका बोललो की म्हणता एकटो जाते, येताना तू येतस तर ये. तर मग येताना मी 3 जण असतलो, मी माझा भाव आणि तो. तर मग चला आता जातो आम्ही दिवा गाडीन. बघूया तुमका मुंबईत जातानाचो आणि येताना तो प्रवास तुमका बघू भेटात. येताना 4 व्हीलरमधनं येतला तो तुमका मी व्हिडिओ दाखवीनच, पण जाताना आता ट्रेनमधनं जाऊचं असं आपल्या. आणि थोड्या वेळातच दिवा गाडी येतली. तर मग चला आता बघूया किती वाजता येतात ती. भूषण इलो असा सोडूक स्टेशनवरती, खाली गेलेत पाण्याची बॉटल आणूक. तर मग जाऊया लवकर गाडीतलं तुमका प्रवास दाखवते मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ट्रेनमधनं माका जास्त प्रवास आवडत नाही. तर आज बघूया, थोडक्यात मी काहीतरी दाखवतो प्रयत्न करीन. तर मग चला व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करू विसरू नको. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असतं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. सोबतच बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे का माझ्या व्हिडिओची अपडेट आणि तुमका असेच नवीन व्हिडिओ बघू भेटले. तर चला गाडी आलेली आहे थोड्या वेळातच. भूषण चाललो असं आता घरात. चल पण आवडती, काय टेन्शन नाही, बाथरूम पण दोघं. ओके, फक्त आता गर्दी भेटत नाही. माका गर्दी हा चल बॅग वरती ठेवतो. हय नंतर बसच भेटताला आला यांचा सोडून. आय ग चला फायनली गाडी भेटली असता आमका मस्तपैकी सीट असत कमी. तर बाय बाय कणकवली. चला मारीन ते का होय उतरान माहित नाही. चला मध्ये मध्ये भेटत राहूया आपण. हॅलो काय रे, आता तो चालवता नंतर मग माड खेळलो की मी चालवतलो. सावकाश विचारतोच तो. मग काय तू कामावर जाऊ ना. हा किती वाजता येतलो, किती वाजता होय ना. मग काय पाऊस लागलेलो असा मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आराम करूया. गाडीत अजून काही गर्दी नाही आणि एकदा रत्नागिरीत गेलो मग गाडीत सगळी लोक चढतली. मग आमका संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत बसायला राहावं लागतं. तोपर्यंत सीट रिकामी असत. वरची एक, मी आता इकडे बसले झोपले, तू एक आणि खाली पण. तोपर्यंत आराम झोपून काढते मस्त 1-2 तास. तर बघूया रत्नागिरीत कधी जायचं. गर्दी झाली की मग खाली जाऊन बसायला. चला आराम. बाबू आपटा आलेला आहे. आता आपण नेक्स्ट स्टेशन पनवेल. चहा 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 गरम घ्या. चला और पनवेल वाया हार्बर लाइन. बाबा बाबा कसा आहे? बरा आहे. मस्त तू. बंटी आणि बंटी. तर मित्रांनो आम्ही पनवेलवरनं चेंबूरची लोकल पकडली. चेंबूरमध्ये उतरला आणि चेंबूरला यायचं कारण की तुमका सांगाक विचारलंय की बंटी म्हणजे सूरज जाधव आपला भाऊ. तो जास्त गावात नसतो, मुंबईत असतो. तर त्याच्या घराकडे आपल्या ग्राहक धावता आजची रात्र. तर मग तो इलो असा आहे बघा. ओके. तर मग आता आम्ही चेंबूरला उतरला. आता याच्या घरी जाऊचा. बघूया कशा नेता, चलत नेता, टॅक्सी रिक्षा काय असतात बघूया. तर चला पहिला जी जाऊया आपण घराकडे. वैता गेलो फ्रेश बी जरा होऊया. शुभ सकाळ मित्रांनो. आम्ही इलो रात्री चेंबूरमध्ये बंटीच्या घराकडे. रात्री जेवलं वगैरे आणि सकाळचे आता वाजले असत 11:30. तर मित्रांनो जावसा असा गावात उद्या आमका. तर आजचो दिवस आम्ही इकडेच असावं. तर आज खंय जाऊचा काय तर बघूया. आता मस्त आंघोळ वगैरे केला. दोघंजण आपण नाश्ता वगैरे चाय वगैरे पिलं. तर आजचा दिवस कसं होता बघूया. खंय जाऊचा खंय नाही जाऊचा बघूया. काय प्लॅन होता काय खंय जाऊचो. तर मग चला हिशोनच आपण दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या भागात आपण सुरू करूया. आठवतच नाही बघा काय खायचा. तर मित्रांनो कुर्ल्याच्या स्टेशनवरती आम्ही इलाव जाऊचा असा मित्रांनो बायकळा. तिकडून आपल्या आकाशच्या घरी जाऊचा असा. म्हणजे आकाश मोरे म्हणजे आगरीपाड्याला जायचं आहे. बघूया आता स्लो ट्रेनने जाऊ काय कारण का आकाश येता उशिरा 1 वाजता. आपण आता असा कुर्ल्याच्या स्टेशनवरती.
तर मित्रांनो भाईकाळेच्या स्टेशनवरती आलो आहोत. तर एवढं बाद झालो ना काय सांगू. पाब्लो काय सांगलाय. मजेत मजेत मजा. अरे वर काय हो बरे आज तावणकर. तू काय ते रेकॉर्ड करतोस मोबाईलला पण करायला पहिलं गावी जाणार ना सकाळी. ते सकाळी भेटलंच तर मग बघलं कुर्ले बघितलं ना. कुर्ले बघितलं ना. माझ्यासोबत ही बघ येडी हे हा बघ येडा. आहेत राहता मी दिल्लीला आधी काढतो. आणि आमचा भावग्याचा चेडू. मित्रांनो व्ह्यू बघा तुम्ही काय असा एक नंबर व्ह्यू असा. आकाशच्या रूमच्या वरचा टेरेस त्याच्या वरचं व्ह्यू बघा तुम्ही आजूबाजूचो आगरी पाड्याचो एक नंबर वाटतं. खूप भारी व्ह्यू असा खूप मस्त वाटतं एकदम. भाई साहब नज़ारा चाहिए तो ऐसा. क्या बोलते पब्लिक. मित्रांनो हा तुम्ही फोटो पाहताय तो जास्वंदीच्या फुलाचा आहे. तर ते फुल कुठे आहे माहिती आहे तुम्हाला. हे बघा इथे आहे. एक नंबर क्लिक केली आहे भावाने. येलो आणि रेड मित्रांनो जास्वंदीचा हा फुल आहे. तर मित्रांनो त्याच फुलाची इथे फांदी लावलेली आहे. येलो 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 जास्वंदीच्या फुलाचा ही फांदी आहे. हा रेड आहे त्या तुम्ही आता बघितलात. आणि तो कुठचा रेड. रेड तो हा रेड आहे. हा तो वाला रेड आहे. आणि हा जरा थोडा वेगळा आहे. रेडमध्ये बोलला तरी चालेल थोडा वेगळा आहे. भाई आपल्या आकाश भाईचं घर. तर मित्रांनो आता झाला आहे जेवायचा टायमिंग. तर आम्ही आता जेवतो. जबरदस्त. साडेचे किती वाजले पण पुरणार नाही असं वाटतं आता. अचानक जेव केला. अचानक म्हणजे सांगितला होता फक्त की आम्ही येणार पण कधी येणार ते सांगितलं नव्हता. सकाळी संध्याकाळी दुपारी आता मी बोलूच नव्हता. आता येईल आमच्यासाठी हे बघा. तर आता आम्ही जेवू. जेवल्यानंतर तुम्हाला भेट काय एक मिनिट. नॉर्मल राहायचं. आता घेतो तो बोर्ड 15,000 बोललेला. कुठचा सेकंड हँड मध्ये मायाचा मित्र. बोट तो तांबडला तो माणूस फिरवता तुका फिरवला बघ. त्याचा काय होता म्हणजे असे साईडचे खांब टाकलेले होते की होलो मारतो होतो. होलो ते किती भेटता काय माहिती. अरे बाबा फायबरची बोर्ड मायाच्या ओळखीने 15,000 आणि अनिकेत रेडी पण झालेला. त्याला माया बोलला मी पण देतो पैसे. बोला आम्ही आपण तिघे चौघे जण देऊया पैसे आणि घेऊया. आम्ही घेणार आहे विकत. तुमची नदी आहे घराच्या समोरच. नदी समुद्र आहे. नदीत घर आहे. असं घरात बसलं की पाणी दिसतं. असं घर आणि अशी नदी. तो डायरेक्ट देवगड समुद्राला जॉईन आहे ना. अरबी समुद्र. अरबी समुद्राला मेन जो अरबी समुद्र आहे ना आपला मुंबईला. काय बोललेलं त्या मालवणी काय रे. एकदा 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 बोल एकदा बोल.
एकदा बोल ना तू तुझे करून टाकूया, कट करून टाकूया. तुझे ह्या वाटतले गो बाबू तुझे ह्या वाटतले फॉलोअर्स वाटतले टाकूया कट करून याच्या ब्लॉग मध्ये. आता टाकू शकतो वरून गाडी नेणार. हा कुठे आहे रे गाडी? सायनला की चेंबरला? सायनला. कोणती फोर व्हीलर? हा बोल मालवणी भाषा बोल. पाऊस यंदा भरपूर आलेला, तुमची नदी भरली असेल ना. 3-4 वेळा पूर आला का? दाखवू का यांचा व्हिडिओ दाखवूनच आहे ना. काय हो मोरे काय? बरे आहे नाही बरे आहेत, मोठी लोक बाबा तुम्ही. हा? फोटो दाखवत होता तुमच्या गावचे. हा. मासं कसं काढला ना, खेकडी कशी काढतो. हा ना. गाव पण सॉलिड आहे. आमचा उशीर घातला चांगली. चला कामाने कधी येतला चला येतला काय इकडे हा संत गाडगे महाराज चौक. चला चले दिनेश भाई. तर मित्रांनो आपल्या गावचा असा मोनो ट्रेन म्हणजे मेट्रोने बघूया. मेट्रोचा प्रवास मी पहिल्यांदा करतोय. कसा वाटता फिलिंग मेट्रो ट्रेनचा आपण पहिल्यांदा अनुभव घेणार आहे. हलता किती मेला यार. Doors will open on the left. दरवाजे बाई तरफ खुलेंगे. आल्यापासून काय बोलला नाही भाऊ. काय म्हणू द्या तुका मुंबईचा प्रवास कसं आलो. आता उद्या तुका गाडी चालवची आ. आज रात्री आपल्याला लवकर झोपायचा त्यामुळे. आणि आपली चेंबूरची भजी कशी आ कांदा भजी खास नाही आपल्यासारखी नाही. तर मित्रांनो या मोनो रेलचा ब्रिज जो लास्ट हा एंड म्हणजे भायखळावरनं जी ट्रेन येता मोनो ती इकडे येऊन थांबता. तर या बघा इकडे स्टॉप होता लास्ट स्टेज हा. तर मग चला कांदा भजी खाता आणि जाता बंटीच्या घराकडे चला. तर मित्रांनो आम्ही बसलो होता चेंबूरमध्ये. तर आता तुम्ही कणकवली ते मुंबई म्हणजे कणकवली ते चेंबूर, चेंबूरनंतर आगरीपाडा म्हणजे आपल्या भावाकडे गेला आकाशमोरी तो तुम्ही प्रवास बघितलाच. तर मग ह्यो पहिलो भाग असा. तर आता आम्ही चाललो चेंबूरला म्हणजे वापस परत येलो. तर आता बंटी बनिलो म्हणजे सूरज तो कामावर नाही येलो भेटलो आमका स्टेशनवरती चेंबूरच्या. तर मग चला आता चाललो आम्ही त्याच्या घराकडे. आजची रात्र आपल्या एक गावचा उद्या सकाळी. तर मग मित्रांनो उद्याच्या दिवसात जो काही प्रवास होईल तो तुमका मी उद्याच्या भागात दाखवतो. तोपर्यंत पण नऊची वेळ झालेली असा. तर आपण लवकरात लवकर भेटूया म्हणजे उद्याचे व्हिडिओ. तोपर्यंत आत्तासाठी टाटा आणि बाय बाय. त्या व्हिडिओ तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. पुन्हा एकदा सांगतोय लाईक शेअर कमेंट करा न विसरता. सोबत चॅनलला सबस्क्राईब करा. चला.